जरा चमचा आणि डाळ घेऊन या. हा या चमचा. कसं आहे डाळ घ्यायला जरा बरं पडतं ना. बस बस. आणि काय पाहिजे तर सांगा. हो सांग. भरपूर जे आहे. हा छो आम्ही ऐकाय करून नाही. हो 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 तू काय करता थांबा हा. तुमका दाखवतो आता का असं काय तर. नवीन पद्धत तुमका माहित ना. हा आता होईसर घाला हा आणि आता वाटी आहे कोणी सांगले आमका ही आमची पद्धत बरी घाला तुम्ही दामून. हा पुरे जय जय. लागला सांगतोय तू हा, बरं. तर आमचं तुका जेवण असंच असतात.